नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पेबल्सच्या किचनमध्ये। सगळ्यांना असा विचार पडतो की आज काय ब्रेकफास्टला बनवायचं। तर आज आपण करणार आहोत पोटॅटो पॅनकेक्स, म्हणजेच बटाटे असतात ना, बटाट्याचे किस केलेले धिरडे। तर चला करूया बटाट्याचे धिरडे। चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आहे, आपल्याला एक बटाटा घ्यायचा आहे, कॉर्नफ्लोअर, तेल, डाळीचं पीठ, जिऱ्याची पावडर, तिखट, मीठ, आल्याचे बारीक चिरलेले तुकडे, बारीक चिरलेलं लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेल्या मिरच्या। आणि काळी मिरी पावडर। बटाटा आपण सोलून घेतलाय, बटाट्याची साल काढून घेतली आपण। हा बटाटा आपण किसून घेऊया। बटाटा आपण किसून घेतलाय, एका पातेल्यामध्ये आपण ते काढून घेऊया। थोडंसं पाणी घालतोय त्यामध्ये आपण। एक मोठा बाउल घेऊया, बटाट्यातलं पाणी काढून घेऊया, पिळून आपण त्याच्यातलं पाणी काढून घेऊया। बटाट्याच्या किसामधलं पाणी आपण काढून घेतोय। बटाट्यातलं पाणी निघून गेलंय, त्यामध्ये आपण घालतोय 2 चमचे डाळीचं पीठ, 2 चमचे कॉर्नफ्लोअर, बारीक चिरलेली मिरची, जिऱ्याची पावडर, काळी मिरी पावडर, तिखट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, आल्याचे बारीक चिरलेले तुकडे, लसणाचे बारीक चिरलेले तुकडे। हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया मिश्रण। आपलं छान मिश्रण तयार आहे। आता आपण बघूया बटाट्याचा पॅनकेक कसा तयार करतात। तवा गरम झालाय, 1 चमचा आपण तेल घातलंय, हातामध्ये आपण त्याला ठेवून पॅनकेक आपण तयार करून घेतोय। तो आपण तव्यावर घातलाय। आता दोन्ही बाजूनी तो खरपूस करून घेऊया। आपला बटाट्याचा पॅनकेक तयार आहे। हा चटणी बरोबर, सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता। तर काय मंडळी, तुम्हाला आवडले का हे धिरडे? खूप सोपे असतात आणि खूप टेस्टी लागतात। तुमच्या मुलांना नक्की आवडेल। तुम्ही करून बघा आणि आम्हाला नक्की फीडबॅक द्या। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। चला भेटूया पुढच्या व्हिडिओत। बाय फॉर नाव।